चांगली आहे. खूप छान आहे. आज आपण बनवणार आहोत आईस्क्रीम. त्या आईस्क्रीमसाठी इथे मी व्हिप क्रीम घेतलेली आहे. 1 किलोचं आहे, पण सगळं नाही वापरणार, अर्धा किलो वापरणार आहे. आणि हे 1 कप घेतलेलं आहे, पण मी मोठा कप आहे, 2 कप दूध वापरणार आहे. आणि ही सपाट वाटीलाही छोटी वाटी आहे. साखर कमी आहे, कारण ह्याच्यामध्ये साखर असल्यामुळे जास्त आपल्याला साखर घालायची नाही. चमच्याने मोजलं तर 8-9 चमचे साखर आहे ही. आणि बदाम, काजू, मनुके याचे काप करून घेणार आहे. इथे आपण 2 कप दूध घेतोय. 2 कपाचं आपल्याला 1च कप आटून करायचं आहे. साखर सुरुवातीला घालणार नाही आपण. दूध थोडंसं गरम होऊन देऊया आणि नंतरच आपण साखर घालूया. दूध गरम झालं आहे आपलं, साखर घालूया आपण आणि ढवळत राहूया. आपल्या दुधाला साई पण नाही आली पाहिजे. आपण सतत ढवळत राहायचं आणि चिटकूनही द्यायचं नाही कढईला, नाहीतर ते रबडीसारखं घट्ट दूध होऊन जातं ढवळत नाही राहिलं तर. दुधाचा कलर आता हळूहळू पिवळसर दिसायला लागलेला आहे. 15 मिनटं झालेली आहेत. आपलं दूध 2 कपाचं 1च कप भरेल एवढं झालेलं आहे. आता दूध थंड होईपर्यंत आपण व्हिप क्रीम मिक्सरला लावून घेऊया. तुमच्याकडे मशीन असेल, बीटर मशीन असेल तर त्याने फेटू शकता तुम्ही. पहिल्यांदा आपल्याला स्लोवरती फेटून घ्यायचं आहे, मग नंतर फास्टवरती 2 वेळा फिरवून घ्या. आता जशी दिसत आहे तशी आपल्याला सगळी क्रीम फेटून घ्यायची आहे. हे दूध आपण आता फ्रीजमध्ये ठेवून देऊया. राहिलेली क्रीम आपली सगळी फेटून घेऊया आपण. आपली सगळी क्रीम फेटून झालेली आहे. ती आपण आता मोठ्या भांड्यात काढून घेऊया. यात आपण फ्रीजमधून काढलेलं दूध टाकणार आहोत. हे थोडंसं आपण आता मिक्स करून घेऊया चांगलं. क्रीम घट्ट असल्यामुळे ते चमच्याने लगेच होणार नाही, म्हणूनसाठी आपण मिक्सरला लावूया परत. क्रीम जास्त असल्यामुळे आपण हे 2 वेळा करून मिक्सरला फिरवून घेऊया. जास्त वेळ फिरवायचं नाही आपल्याला. मिक्सरला फिरून झाल्याच्या नंतर आपण एका प्लास्टिकच्या डब्यामध्ये काढत आहोत. तुम्हाला हवा असेल तर त्याच्यामध्ये काजू बदाम डायरेक्ट घालू शकता. मी एक थर लावून मध्ये काजू बदाम टाकले आहेत. अर्ध मिश्रण आपण आता काजू बदामाच्या वरती टाकूया. अशा पद्धतीने आपण आता वरून काजू बदाम घालूया आणि फ्रीजरमध्ये ठेवून देऊया. व्यवस्थित झाकण लावून 7 ते 8 तास आपण फ्रीजरमध्ये ठेवून देऊया. आता 7 ते 8 तास झालेले आहेत. आपली आईस्क्रीम छानपैकी तयार झालेली आहे. आता आपण खाण्यासाठी बाउलमध्ये काढून घेऊया. आता आपण कट करून घेऊया. तुम्ही बघू शकता आईस्क्रीम व्यवस्थित सेट झालेली आहे. तुम्ही आईस्क्रीम घरी करून बघा आणि कशी झाली ती मला कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. आजची रेसिपी कशी वाटली ते जरूर कळवा. अजूनही या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. आणि अशाच बनवायला सोप्या पण खायला चविष्ट रेसिपी पाहत राहा.